आता रशिया युक्रेन युद्धासंदर्भातली मोठी अपडेट. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्कींच्या घरावर रशियाने हल्ला केलाय असं समजतंय. झेलेन्स्कींच्या घराबाहेर रॉकेट पडलेलं आहे, मात्र कोणतीही जीवितहानी झालेली नाही अशीही माहिती समोर येते. त्यामुळे एक मोठी अपडेट झेलेन्स्कींच्या संदर्भातली, त्यांच्या घराबाहेर हे रॉकेट पडलेलं आहे, मात्र कोणतीही जीवितहानी झालेली नाही. एकीकडे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की हे देश सोडून गेल्याच्या चर्चा झालेल्या होत्या, तशा बातम्या आल्या होत्या, आणि त्या पार्श्वभूमीवर आता हा हल्ला होत असल्याचं समोर आलेलं आहे. मात्र कोणतीही जीवितहानी झालेली नाही अशी सध्याची अपडेट आहे. हे युद्ध 10व्या दिवसामध्ये आता प्रवेश करताना पाहायला मिळत आहे. आणि या हल्ल्याचे फोटोग्राफ्स समोर आलेले आहेत, हेच ते हल्ल्याचे फोटोज आहेत. झेलेन्स्कींच्या घराबाहेर हे रॉकेट पडलेलं आहे. रशियाने हे रॉकेट डागलं होतं, मात्र झेलेन्स्कींना त्यांच्या जीवाला काही झालेलं नाही, जीवितहानी नाही झालेली. मात्र त्यांच्या घराबाहेर हे रॉकेट पडलंय आणि त्यांच्यावर हल्ला झाल्याची माहिती समोर येते. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.